तुका वाटतं सुगा होतो वाटतं तेव्हा त्या बघ पुणग्यानीचा आज त्यांना माहिती होतं पुष्पा हळू का बाजात मारून अरे माहीच आहे आरत काय के का रंग चला मित्रांनो उसळ पाव खाऊ का उसळ मिसळ खाऊ का प्रेक्षक उसळ पाव खाऊन घरात मिसळ खाऊन घरात प्रेक्षक बघणारा नमस्कार मित्रांनो कलर्स ऑफ कोकण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडे आपलं खूप खूप स्वागत करते तर मित्रांनो आता दांडिया चालू आहे गाणी तुमका ऐकतच येत असतील तर आज गरबा चालू आहे तर चला बघूया तुम्ही पण यावा नाचता का आमच्याकडे आणि आज पूनमनी पुष्पा पण इली आहेत त्यांका उसळ पावचो वास लागलो त्यामुळे इलेली असती तर चला बघूया चष्मा लावून इला पुणग्या चष्मा लावून इला प्रेक्षक बघा सायगे तू नाचत नाही अकडे तकडे टाइमपास करतो हे बड्डे कोणाचा इचो तुर्वी कोण तुर्वी काय हा काही बंदा हिलाच नाही हो साक्षी मोबाईल ठेवाय त्या का शांत झोपा दे तरी मोबाईलला हो तेच घे बस खुर्चीवर तोपर्यंत कापजा केक टेबल काप उत्सव मूर्ती खया ताबो ते का जो मोबाईल वगैरे जरा शांतता ठेवू का अरे गरबा मी कॅमेरा काढून ठेवले व्हिडिओ मध्येच गेले मोबाईल ठेवले मोबाईल उसळ काय आज मेनू काय पण उसळ पाव हां उसळ पाव आणि चॉकलेट गर्दी तरी पण आम्हा थोडीशी चॉकलेटच आहे ना पुणग्याने पुष्पती बहुसे वरतीशी बॅग कोको आणि अशी बॅग कशी पडते ना जेली केक काय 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 जेलीचो केक हा आईस केक तुमका आधी माहितीच आहे सगळं नाही मेरा मिकी माऊस केक आता बघलंय मी मिकी माऊस बॅग बॅग काय बॅग ब्लॅक फॉरेस्ट हे मेरे एकच सांग काहीतरी वा वा ह्या काय आता उत्सव मूर्ती पाठवून दे बघा व्हिडिओ करते चला आधी केक खाऊन घेऊया आधी केक खाऊया की मग कापूया हो कापूया की आधी खाऊया रे मग कापूया चला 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 काल आपल्या या परिवारातल्या 2 सदस्यांचा वाढदिवस असतो एक म्हणजे अनिकेत जोई आणि सुरभी दोघांचा वाढदिवस आपण दरवर्षी इथेच साजरा करतो काल करू शकलो नाही त्यामुळे आज आपण इथे तो साजरा करतोय तर 5 सुहासिनींना विनंती आहे की त्यांनी कुमारी सुरभीचं औक्षण करायचं आहे त्यांचं पुढचं आयुष्य हे सुख समृद्धी आनंदानं आणि त्यांच्या ज्या काही मनोइच्छा असतील त्या सफल संपूर्ण होतील आणि हा वाढदिवस आपण अनोख्या पद्धतीनं साजरा करतो
आणि टाळ्या वाजवून आपण अनिकेत आणि सुरभी या दोघांनाही टाळ्यांनी आपण त्यांना शुभेच्छा देऊया. आणि सुरभीनं आता अनिकेत दादाचा आणि तिचा असा मिळून हा आपण आता इथे केक कापायचा आहे. त्यामुळे एकदा टाळ्यांनी आपण तिला प्रोत्साहन द्यायचंय. केक कापायचा आहे. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू. हैप्पी बर्थडे टू यू, हैप्पी बर्थडे टू यू, हैप्पी बर्थडे टू यू, हैप्पी बर्थडे टू यू. आणि यापुढे आपल्या कुटुंबामध्ये ज्या वेळेला आपण एखादा असा वाढदिवस साजरा करणार आहोत, तो करत असताना एक संकल्प आपण सगळेजण असा करूया. कारण आता बऱ्याचशा कुटुंबांमध्ये कोणाचा ना कोणाचा वाढदिवस आपण साजरा करतो. तर तो वाढदिवस साजरा करत असताना जो काही खर्च करणार आहोत, समजा आपण 500 रुपये खर्च करणार असलो, तर 50 रुपये तरी त्यातले 10% रक्कम हे आपण त्या आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं कुठेतरी कोणाच्या तरी कामाला येतील अशा ठिकाणी देण्याचा एक संकल्प. आता आपल्या कुटुंबात समजा 5 लोकांचा वाढदिवस आहे, आपण 250 रुपये त्या आपल्या कुटुंबातल्या वाढदिवसानिमित्तानं म्हणून आपण कोणाला तरी द्यावेत. कारण आपण दिलं तर पुढे दिलं जातं आणि ते पुढे दिल्यामुळे वाढत जातं. याच्यातनं एकोपा वाढतो आणि आपण कोणाला तरी काहीतरी मदत दिल्याचं एक समाधान असतं. हा एक विषय. आणि ज्यांना रामरक्षा येते त्या रामरक्षामधला एक श्लोक आहे, तो मी म्हणणार आहे की त्यामुळे ज्याचा वाढदिवस आहे त्याला तर त्यातनं भगवंताचा आशीर्वाद मिळतोच, परंतु जो तो ऐकतो त्यांना सुद्धा मिळतो. तो श्लोक असा आहे, रामो राजमणी सदा विजयते, रामम रमेशम भजे, रामेणाभियतानिशा जर्चुमु रामाय तस्मै नमः, रामान नास्ति परायणम परतरम रामः सदा सोस्म्यहम, रामे चित्तलय सदा भवतु मे भो राम मामुद्धर. याचा अर्थ असा आहे की रामानं त्याच्या जीवित कार्यामध्ये जे जे भोगलं ते भोगून राम हा अजरामर झाला. रामाचा आदर्श घेऊन आपण आपलं आयुष्य घडवण्याचा थोडासा प्रयत्न करावा की जो ज्याचा वाढदिवस आहे त्यालाही ते लाभावं आणि रामासारखं सगळ्यांचं आयुष्य हे सुख समृद्धीनं पूर्ण असावं, अशा त्या श्लोकाचा एक मतितार्थ आहे. तर पुन्हा एकदा मी अनिकेत आणि सुरभी या दोघांनाही शुभेच्छा देतो. त्यानंतर अल्पोपहार आपण घेणार आहोत आणि त्यानंतर पुन्हा आपण दांडियाचा इथे आनंद घेणार. उसळ पाव पाव नाही, उसळ मिसळ करा. ताच म्हणतंय या ऐकलं उसळ पाव. एकच घेऊन जा, एक परत जाईल. तळात परसान गेला की म्हणता नरम होता. बरोबर आहे तुझं, नरमच होता. काय रे कापरी करता आता बघूचा लागतं रे. उसळ पाव नाही पाव केलेलं ना आता तुका वाटतं सुगा होतो वाटतं तेव्हा त्या बघ गेली का आज त्यांना माहिती होतं.
दांडीचं पूर्ण ना ऐकलंय मी आधी. तरी माहीत आहे आरत काय के का रंग. चला मित्रांनो उसळ पाव खाऊ का. उसळ मिसळ खाऊ का. किती खाल्लं होती का वाडगी बघू हांडू नको तो भांडा हव्या होता एका काय सांगणार. खालो किती उसळ पण 2 चमचे खाले तिखट का काय पण सांगता ती. तू फरसाणामुळे तिखट झाली तुका. तू आज नवीन येलस त्यामुळे तुका माहित नाही. आधी माहिती असते तर शेशीन आधी पहिल्या स्टार्टिंग उसळीतच पाणी वाचलं नसतं तिखट होती तर. होय ना खै रे गेलो तो पंकज पट्टा नाही 4 चमचे घातलेली विसरली म्हणून परत घातली. का उठत कॅन्डी हवी आमची नको. हो केक घेऊन घेऊ आता. अधिक तिखट लागतं तकडी घेऊन बाकीची हरलेली आहेत तेवढी नाचतात तेवढी जिंकली. आमच्या मंडळाचे कार्यकर्ते आणि हे कोण बरोबर आहे. प्रेक्षक उसळ पाव खाऊन घरात मिसळ खाऊन घरात प्रेक्षक बघणारा. ओके दमलं की नाही ती अजून आताच थांब तू. हा बरोबर आहे सोडू नको तू टोको. अरे जानते हो तुम कुछ ना कहेंगे हम. अरे जानते हो तुम कुछ ना कहेंगे हम. मोहब्बत की कसम मोहब्बत की कसम. तो झोपेत ना उठलो वाटतं. चला अशा प्रकारे आमचा गरबा झालेलो हा दांडिया. अरे जिंकली अरे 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 हां शेवट टाकत. हां बरोबर आहे. अरे अरे काय शुभरात्री. अशा प्रकारे आज 5वी माळ समाप्त झालेली आहे तर उद्या ती 6वी माळ लागणार आहे आमच्या मंडळाच्या. काय आम्ही लागणार आहे म्हणता. अभिनंदन. अशा प्रकारे आता आणि मोबाईल हे आमची भावी पिढी मोबाईलवर आहे. मुंबईसून मी जसं दाखवणार काय दाखवणार सगळ्यांका असं लाईव्ह. चला गो झोपाक जावा.
थोड्याच वेळात अजय घाडी यांचा डान्स होणार आहे. हा आता अजय गाडी यांचा डान्स. आमच्या सांताक्रूज कॉलनीचे पंकज गाडी सोसायटीचे मॅनेजमेंट कोण कार्यक्रमाचे मॅनेजमेंट सोसायटीचे मॅनेजमेंट कोण. शशी पाटील पळाली घरपोच. झोपला मी कसा का